नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये मी हॅड या क्रियापदाचा वाक्यात उपयोग कसा करतात हे सांगणार आहे. उजळणी म्हणून सांगतो की हॅव या क्रियापदाची वर्तमानकाळी रूपे हॅव आणि हॅज आहेत. हॅव या क्रियापदाचा भूतकाळी रूप हे हॅड आहे आणि भविष्यकाळी रूप हे शॅल हॅव आणि विल हॅव ही दोन आहेत. याचा उपयोग आपण माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण हॅड जे भूतकाळी रूप आहे याचा उपयोग कसा करायचा हे आपण पाहणार आहोत. बघा, आय हॅव अ कार म्हणजे माझ्याकडे एक कार आहे, किंवा ही हॅज अ कार त्याच्याकडे एक कार आहे. आय हॅड अ कार माझ्याकडे एक कार होती. ही हॅड अ कार त्याच्याकडे एक कार होती. म्हणजे हॅडचा अर्थ होती, होता, होते असा होतो. आणि शॅल हॅव आणि विल हॅव याचा अर्थ असेल, भविष्यकाळात असेल. आहे, होता, होती, होते असेल. तर आपण या व्हिडिओमध्ये हॅडचा उपयोग पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हॅड या क्रियापदाचा मुख्य क्रियापद म्हणून कसा उपयोग होतो हे पाहणार आहोत. मुख्य क्रियापद बघूया. आय हॅड अ पेन असं वाक्य आहे. यामध्ये हॅड याचा उपयोग मुख्य क्रियापद म्हणून केलेला आहे. किंवा आपण असं म्हणूया, आय हॅड पेन्स माझ्याकडे पेन होते. अनेक वचन आले की उपपद वापरायचं नाही. माझ्याकडे एक पेन होता. आय हॅड अ बॅट माझ्याकडे एक बॅट होती. आय हॅड अ कार माझ्याकडे एक कार होती. तर असे हे विधानात्मक वाक्य आहे. म्हणजे विधानात्मक वाक्य करताना करता हॅड वापरायचं आणि ऑब्जेक्ट जे असेल ते वापरायचं. आय हॅड अ कार माझ्याकडे एक कार होती. आता याचा जर नकार करायचा असेल तर काय करायचं पहा. आता या ठिकाणी भूतकाळ असल्यामुळं आपल्याला डीड वापरावं लागेल. काय वापरावं लागेल? डीड वापरावं लागेल. आपण वर्तमान काळामध्ये हॅव हॅज असल्यानंतर नकार करण्यासाठी आणि प्रश्न तयार करण्यासाठी काय वापरतो? हॅव असल्यावर डू वापरतो आणि हॅज असल्यावर डज वापरतो. तसं हॅव हॅजचा भूतकाळ जर हॅड असेल तर नकार आणि प्रश्न करण्यासाठी डीड वापरावं लागतो. डू डजचा भूतकाळ डीड वापरावा लागतो. हे की नाही? हे लक्षात ठेवायचं. बघूया, आपण डीड वापरायचं आहे नकार करण्यासाठी. आय हॅड ए कार होकारार्थी वाक्य विधानात्मक. याचा नकार करताना आय डीड नॉट या ठिकाणी हॅव येतो, हे लक्षात ठेवा. आय डिड नॉट हॅव पेन माझ्याकडे पेन नव्हता. इथे हॅव आलेला आहे. आता हे कसं लक्षात ठेवायचं तुम्हाला सांगतो. बघा, गणितामध्ये बघा 4 अधिक 2 बरोबर 6 येतो. मग 6 वजा 2 बरोबर किती येणार? 4 येणार. तशा पद्धतीनं आपण जर लक्षात ठेवायचं म्हटलं तर हॅव हा वर्तमान काळ आहे. त्याच्यामध्ये जर आपण डीड भूतकाळ मिसळला तर काय होणार? हॅड होणार. आणि हॅड मधून जर भूतकाळ डीड वजा केला तर काय राहणार? हॅव राहणार. तसंच हॅज प्लस डीड हॅड आणि हॅड मायनस डीड हॅज असं होतं. इथे हॅव प्रमाणेच हॅजचं होतं. तर हे लक्षात ठेवल्यानंतर ही चूक होणार नाही. बघा,
आय डिड नॉट हॅव अ पेन. माझ्याकडे पेन नव्हता. आता याचा आपल्याला प्रश्नार्थक करायचे. प्रश्नार्थक करताना सुद्धा डीड वापरायचं. जसं नकारार्थी करताना डीड वापरलं तसं प्रश्नार्थक करताना सुद्धा आपल्याला काय वापरायचं आहे? डीड वापरायचं आहे. आणि ते वाक्याच्या सुरुवातीला वापरायचं. डीड करता आय आणि ह्या हॅवचं काय होणार? हॅडचं काय होणार? हॅव होणार. हे लक्षात ठेवा. डीड आय हॅव अ पेन. हा झाला प्रश्न. हा बदल लक्षात ठेवा. आणि नकारार्थीचा प्रश्न करताना एक लक्षात ठेवा, इथे मात्र आता डीड अगोदरच वापरलेला आहे नकार करताना, किंवा ज्या ज्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद असतं त्यावेळेस प्रश्न तयार करताना वाक्याच्या सुरुवातीला सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं. आय डिड नॉट याची सुरुवात अशी करायची. डीड आय, हा नॉट आहे तसा, नॉट हॅव अ पेन. पुढे काय बदल करायचा नाही. हा झाला नकारार्थी प्रश्न. माझ्याकडे पेन नव्हता का? हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता या ठिकाणी जर समजा डिड नॉटचं संक्षिप्त रूप डिडंट आला असेल, डिडंट, इथं लक्षात ठेवायचं. जास्त माहिती सांगतो. जर डिडंट आला असेल, डिड नॉट ऐवजी डिडंट आला असेल तर प्रश्न करताना हे डिडंट सगळं आधी घ्यायचं. लक्षात आलं का? डिडंट हे सगळं आधी घ्यायचं. नॉट सहित. आय हॅव अ पेन. माझ्याकडे पेन नव्हता का? तर हा फरक लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे विधानात्मक नकारार्थी प्रश्नार्थक, नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य तयार करू शकता. आता हॅड ह्या भूतकाळी रूपाचं एक चांगली गोष्ट अशी आहे की आत्ता जी आपण वाक्य तयार केली ती वाक्य आय करता असेल त्याप्रमाणे आपण जी करतो त्याप्रमाणेच वी वाक्य तयार करता येतात. वी हॅड अ पेन. आमच्याकडे पेन होता. किंवा वी हॅड पेन्स. वी डिड नॉट हॅव अ पेन. आमच्याकडे पेन नव्हता. याचं प्रश्नार्थ कसं होईल? डीड वी, हे वरचं पुसून टाकतो. डीड वी हॅव अ पेन. आमच्याकडे पेन होता का? आणि नकारार्थीचं प्रश्नार्थ कसं होईल? नकारार्थीचं प्रश्नार्थ कसं होईल? हे डीड आधी येणार. डीड वी नॉट हॅव अ पेन. ते ह्या वचना लक्षात ठेवा. आणि इथे जर कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म असेल तर डिडंट वी हॅव अ पेन असा प्रश्न तयार होईल. आता या ठिकाणी कर्ता आपण बदलला. यू घेतला. यू हॅड अ पेन. तुझ्याकडे पेन होता. यू डिडंट किंवा डिड नॉट हॅव, लक्षात ठेवा, अ पेन. तुझ्याकडे पेन नव्हता. याचा प्रश्न कसा होईल? डिड यू हॅव अ पेन. तुझ्याकडे पेन होता का? आणि नकारार्थीचा प्रश्न कसा होईल? डिड यू नॉट हॅव अ पेन असा प्रश्न होईल. आणि हे कॉन्ट्रॅक्टेड असेल तर डिडंट यू हॅव अ पेन असा होईल. जर समजा दे करता असेल, इट असेल किंवा दे असेल, त्याचंही तसंच करतात. दे हॅड पेन्स. आपण अनेक वचन घेऊया. दे हॅड पेन्स. त्यांच्याकडे पेन्स होते. ठीक आहे नाही? नकार कसा होईल? दे
did not have pens. आणि याचा प्रश्न कसा होईल? did they have pens? did they have pens? आणि नकारार्थीचा प्रश्न did they not have pens? असा प्रश्न तयार होतो. आणि हे जर कॉन्ट्रॅक्ट असेल म्हणजे संक्षिप्त रूप असेल तर डिडंट दे हॅव पेन्स. तर अशा पद्धतीने वाक्य तयार केली जातात. आता नामकर्ता घेऊन आपण वाक्य तयार करूया. बघा, उदाहरणार्थ समृद्धी. समृद्धी हॅड अ कार. समृद्धीकडे एक कार होती. म्हणजे या ठिकाणी समजा सी आलं किंवा समृद्धी आलं तर नकार कसा करायचा? समृद्धी did not have a car. याचा प्रश्न कसा होईल? did समृद्धी have a car. आणि याचा प्रश्न did समृद्धी have not a car. not a car. समृद्धीकडे कार नव्हती का? आणि इथे जर संक्षिप्त रूप आलं didn't, didn't, तर प्रश्न असा होईल didn't समृद्धी have a car. आता या ठिकाणी समजा मोहन आलं. मोहन, त्याचं असंच करायचं. मोहन had a car. मोहन did not have a car. did मोहन have a car? did मोहन have not a car? didn't मोहन have a car? तर इथे सांगण्याचा मुद्दा असा की भूतकाळामध्ये आय करता असेल, वी करता असेल, यू करता असेल, दे करता असेल, ही करता असेल, सी असेल, इट असेल तर सगळ्यांस पुढे हॅड वापरतात. हे लक्षात ठेवायचं. मोहन असेल ही ऐवजी हॅडच वापरतात. समृद्धी असेल सी म्हणजे स्त्रीचं नाव असेल हॅडच वापरतात. पुरुषाचं नाव असेल हिचं, निर्जीव वस्तूचं नाव असेल हॅडच वापरतात. तर हे लक्षात ठेवायचं. हे फार महत्त्वाचं आहे. आता यानंतर आपणाला पाहिजे की हॅड या क्रियापदाचा सहाय्यकारी क्रियापद म्हणून उपयोग केल्यावर नकार कसा करायचा, प्रश्न कसा तयार करायचा. वाक्य असे आहे, आय हॅड रिटन अ लेटर. मी पत्र लिहिलेले होते. होते हॅड होते. राईटचं तिसरं रूप रोट, दुसरं रूप रोट, तिसरं रूप रिटर्न. हॅड आणि क्रियापद तिसरं रूप आले की पूर्ण भूतकाळ असतो. आता या वाक्याचा नकार करताना फक्त हॅड नंतर नॉट वापरायचा. आय हॅड नॉट रिटन अ लेटर असं होतं. म्हणजे फक्त हॅड नंतर नॉट वापरायचा. ज्यावेळेस सहाय्यकारी क्रियापद वाक्य त्यावेळेस नकार करताना सहाय्यकारी क्रियापद नंतर नॉट वापरतात. आता याचा प्रश्न करताना फक्त सहाय्यकारी क्रियापद पुढे घ्यायचं. सहाय्यकारी क्रियापद असेल तर प्रश्न करताना फक्त सहाय्यकारी क्रियापद पुढे घ्यायचं. इथे हॅड हे सहाय्यकारी क्रियापद पुढे घ्यायचं. हॅड आय रिटन अ लेटर. मी पत्र लिहिलेले होते का? आणि याचा प्रश्न फक्त हॅड आधी घ्यायचं. हॅड आय नॉट रिटन अ लेटर. हॅड आय नॉट रिटन अ लेटर. मी पत्र लिहिलेले नव्हते का? आणि इथं जर कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आला हॅडंट आलं समजा तर हॅडंट आय रिटन अ लेटर. हॅडंट आय रिटन
अ लेटर असं होईल, हे लक्षात ठेवायचं. आता तुम्हाला मगाच सांगितलं की या ठिकाणी कर्त्याच्या ठिकाणी कोणताही करता आला, आय, वी, यू, ही, सी, इट, दे, पुरुषाचं नाव आलं, स्त्रीचं नाव आलं, तर सगळ्या वाक्यांचं अशाच पद्धतीने करतात. जसं वर्तमान काळात ही सीट असली हॅज वापरतात, तसं या काळामध्ये असं काही नाही, सगळीकडे हॅडचा वापर केला जातो. तर तुम्ही सराव करा, हे नक्की जमेल. तुम्ही हा माझा व्हिडिओ ऐकला पाहिला त्याबद्दल धन्यवाद. कृपया माझा हा व्हिडिओ लाईक करा, याला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या सतीश दीक्षित सर या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.